आहे. त्यामुळे त्याला फक्त गोव्यामध्येच ओळखलं जातं. बाकी कुठल्याही स्टेटमध्ये किंवा कुठल्याही राज्यात ओळखले जातात. एक वर्ष फक्त गोव्याच्या संस्कृतीसाठी तबला हे वाटतं. जास्त करून गोव्यामध्ये फेमस वाद्य आणि कमाल वाद्य ही दोन वाद्य जास्त फेमस आहे. त्याबरोबर ते कासोळे लागणारे कासोळे वगैरे ते पण एकदम फेमस आहेत गोव्यामध्ये. आणि पूर्वीचे लोक जे काही गाडीला बांधायचे पण आता गाड कुठं गव्हर्नमेंट एक्सेप्ट करत नाहीत आणि कुठल्याही प्रकारचं वापरत नाही आणि फक्त बकऱ्याचे चांगले किंमत त्याची मागणीसाठी उपलब्ध करतो. चांगल्या क्वालिटीचं चांगला टोन मिळेल आणि त्यापासून आपला तयार होणार ते पण सुंदरच वाचत ना. त्याप्रमाणे हे पण चांगलं होतं. असं पहिल्या सर्वात अगोदर देवीपाल लावून घेतो आम्ही पक्षाला. त्यानंतर त्यावर थांबा आणि त्यानंतर जेवढं आवडतं तेवढं काम एकदम टाईट करून त्याला देतो आम्ही. कमरा वगैरे आहे तो आम्ही सोलापूरवरनं पुण्यावरनं तिकडे अवेलेबल चांगल्या क्वालिटीचा दर्जेदार एकदम तसं अवेलेबल करून देतो. आणि याच्यामध्ये खूप क्वालिटी आहेत. एकदम साधा पण देतो, चांगल्या क्वालिटीचा पण देतो. जेवढी उच्च क्वालिटी असेल तर तेवढे आम्ही चांगल्या प्रकारचा हात पण चांगल्या प्रकारे इकडच्या लोकांना जेवढं चांगला आनंद देईल तेवढं आम्हाला पण आनंद होतो. नंबर साईज त्याच्यापेक्षा 1-2 नंबर साईज येते, 3 नंबर साईज घोरपडीची वगैरे तुम्ही बांधतात? घोरपडीची कधी बांधलीच नाही. आणि गणेश चतुर्थीच्या अगोदर किती दिवस तुम्ही इकडे येतात? आणि काय काय सर्व्हिस करून देतात तुम्ही? तबला रिपेअरिंग करतो, पकवाज रिपेअरिंग करतो, तबला, ढोलक, कमळ, सर्व जे पारंपरिक जे बजासाठी जे वाद्य लागतात सर ते सर्व टोटल आम्ही रिपेअरिंग पण करतो आणि नवीन विक्री पण करतो. पण तबला वगैरे किती वर्ष झाली तुम्ही येतात तिकडे? मला सर या गावामध्ये कमीत कमी 12 वर्ष झाली. 12 वर्ष. 12 वर्ष अगोदर जो बिझनेस होता तो बिझनेस आजही तसाच आहे काय कमी झालाय? नाही सर, त्यापेक्षा वाढला सर. वाढलेला आहे. हो सर, त्यापेक्षा पण नाही का लोक परमार्थाकडे वाढलेले आहेत आणि भजनाकडे जास्त जे आता जी युवा पिढी आहे ती खूप म्हणजे आपण म्हणण्यापेक्षा भावच झालेले आहे. तर ठिकाणी जाण्यापेक्षा बाबा हा सगळ्यात बेस्ट भगवंताकडे एकदम झालेला आहे. जेणेकरून आरती करणे, भजन करणे, त्या लोकांना पारंपरिक पद्धतीने आवड खूप आहे.